अनंत टिप्या रिफ्रेश व्हा। भाजपा शिवसेना युती सरकारच्या माध्यमातून अनेक विकास कामे मार्गी लागले, त्यामुळे आचरे गावात आम्ही विकास हाच अजेंडा ठेवत लोकांसमोर गेलो आहोत। लोकांचा आमच्यावरती विश्वास आहे, त्यामुळे निकालात विजय आमचाच होणार असून गुलाल भाजपा शिवसेना युतीचा उडेल असा विश्वास भाजपा कुडाळ मालवण विधानसभा प्रमुख तथा माजी खासदार निलेश राणे यांनी व्यक्त केला आहे। आचरा ग्रामपंचायत निवडणुकीच्या जाहीर प्रचाराचा शेवटचा दिवस होता। भाजपचे जॉर्ज फर्नांडिस यांनी घरोघर प्रचारावरती भर देत आपला झंझावाती प्रचार केला। प्रचाराच्या शेवटच्या दिवशी भाजपचे कुडाळ मालवण विधानसभा प्रमुख तथा माजी खासदार निलेश राणे यांनी आचरे गावात भेट देत पदाधिकारी, कार्यकर्ते आणि उमेदवारांची चर्चा केली। निवडणूक प्रचाराचा आढावा घेत त्यांनी शुभेच्छा दिल्या। पहिल्या दिवसापासून आचरा असेल आणि कुडाळ तालुक्यामध्ये 5 ग्रामपंचायत या सगळ्या मोठ्या प्रतिसादामध्ये आमचे सहकारी सगळे मैदानात उतरलेले आहेत। सरकारमध्ये झालेली कामं आणि एकंदरीत भारतीय जनता पक्षामध्ये आणि शिवसेनेमध्ये जे सरकार चालू आहे महाराष्ट्रात, असंख्य कामं जी झालेली आहेत त्याचा नक्कीच फायदा आम्हाला ग्रामपंचायतीत मिळणार। आमचे सगळे सहकारी जे या उमेदवारीमध्ये आहेत, आमचे जॉर्ज फर्नांडिस साहेब, त्यांचं एक स्वतःचं वलय आहे, सगळे सदस्य भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना यांनी फार विचार करून दिले असल्यामुळे, लोकांचा त्यांच्यावर विश्वास असल्यामुळे आम्हाला खात्री आहे की पैकीच्या पैकी ग्रामपंचायत शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष येणाऱ्या 5 तारखेला जेव्हा निवडणूक होईल आणि निकाल जेव्हा 6 तारखेला लागेल तेव्हा 100% निकाल हा आमच्याच बाजूनी लागेल। कारण का आम्ही कसल्याच राजकारणात पडलेलो नाही। विकास हा अजेंडा ठेवून येणाऱ्या काळामध्ये आम्ही काय करू शकतो, मागच्या काळामध्ये आम्ही काय केलं, हा विश्वास आम्ही लोकांमध्ये संपादन करण्यासाठीच फक्त या निवडणुकीच्या माध्यमातून आम्ही प्रचार केला। प्रचारही योग्य दिशेने चालू आहे, प्रतिसाद आपल्याला सगळ्यांना दिसतो आहे आणि निकालामध्ये तुम्हाला 6 तारखेला दिसेल आणि जो काय गुलाल उडेल तो शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाचाच उडेल याची मला खात्री आहे। मी परत एकदा आपल्या माध्यमातून जिल्ह्यामध्ये ज्या ज्या ग्रामपंचायती लागल्यात त्या सगळ्यांना शुभेच्छा देतो। गुलाली आमचा असेल, विजय आमचाच असेल याची मला खात्री आहे। परत एकदा आपल्या माध्यमातून सगळ्या उमेदवारांना माझ्या शुभेच्छा। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल।